Hello everyone, welcome in electrical engineer. Now in this video lecture we will going to study syllabus topic 2.17 torque and speed equations. Torque and speed equations. Torque म्हणजे चक्राकार गती निर्माण करणारी शक्ती and speed म्हणजे गती यांचे समीकरण आपण पाहणार आहोत. Torque and speed are the two most important characteristics of a DC motor. Torque and speed हे दोन महत्त्वाचे गुणधर्म आहेत DC मोटरचे. कॅरेक्टरिस्टिक म्हणजे गुणधर्म. So let us define them mathematically for various types of DC motor. ओके, आपण त्यांना मॅथमॅटिकली स्वरूपात त्यांची व्याख्या करणार आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या DC मोटरसाठी. सिलेबस टॉपिक 2.17.1 टॉर्क इक्वेशन. टॉर्क म्हणजे चक्राकार गती निर्माण करणारी शक्ती, त्याचं समीकरण इक्वेशन. Let us obtain the expression for torque for various types of DC motor. Let us obtain the expressions for torque for various types of DC motors. Torque produced by a motor will always be proportional to the air gap flux phi and the current flowing through the armature winding IA. Okay, torque कोणामुळे जनरेट होतो? Torque produced by a motor will always be proportional to air gap flux phi. ओके, एअर गॅपमधून जे प्रवाहित होणारे फ्लक्स आहेत, चुंबकीय रेषा आहेत, त्यांच्यावरती तो नेहमी काय आहे? प्रोपोर्शनल आहे. आणि करंट फ्लोईंग थ्रू द आर्मेचर वाइंडिंग, आणि आर्मेचर वाइंडिंगमधून जो करंट प्रवाहित होतोय त्याच्यावरती अवलंबून आहे. त्याच करंटला आपण IA म्हणतो. ओके, दॅट मीन्स कॅपिटल T टॉर्क प्रोपोर्शनल टू फाय इंटू IA. फ्रॉम द टॉर्क इक्वेशन 2.12.2 the flux is produced by the field current, hence ओके, फ्लक्स कोणाद्वारे प्रोड्यूस होणार आहेत? फील्ड. ओके, फील्ड करंटद्वारे. हेन्स फाय विल बी प्रोपोर्शनल टू फील्ड करंट. म्हणून जो फाय आहे, फ्लक्स जो आहे, तो कोणावरती अवलंबून आहे? आय फील्ड करंटवरती. दॅट मीन्स फाय प्रोपोर्शनल आय फील्ड. 2.17.1 हेन्स द टॉर्क प्रोड्यूस्ड बाय अ DC मोटर इज प्रोपोर्शनल टू the product of IA and the field current I field. That means capital T proportional to IA into I field. Expression number 2.17.2. For various types of DC motors, the expression for the field current will be different. वेगवेगळ्या प्रकारच्या DC मोटरसाठी जो फील्ड करंटचा एक्सप्रेशन आहे तो काय असणार आहे? फील्ड करंट वेगवेगळा असेल. We will substitute them into equation 2.17.2. ओके, आपण त्यांना ह्या एक्सप्रेशनमध्ये सबस्टिट्यूट करणार आहोत, बदल करणार आहोत टू गेट द टॉर्क इक्वेशन मिळवण्यासाठी. टॉर्क इक्वेशन ऑफ DC शंट मोटर. आता DC शंट मोटरचं टॉर्क इक्वेशन काय असणार आहे? फॉर DC शंट मोटर आय फील्ड इक्वल्स टू V डिवायडेड बाय RSH. ओके, जो फील्ड करंट आहे तो कसा आहे? व्होल्टेज छेद शंट रेजिस्टन्सच्या किमती एवढा. ठीक आहे, इक्वल्स टू कॉन्स्टंट, जो की तो कॉन्स्टंट आहे. हेन्स द फ्लक्स फाय इज कॉन्स्टंट. म्हणून फ्लक्स फाय काय असणार आहेत? हे कॉन्स्टंट आहेत, स्थिर आहेत DC शंट मोटरमध्ये. देअरफॉर T प्रोपोर्शनल टू IA. फक्त टॉर्क जो आहे तो आर्मेचर वाइंडिंगमधून प्रवाहित होणाऱ्या करंटवरती, म्हणजेच आर्मेचर करंटवरती प्रोपोर्शनल आहे, अवलंबून आहे. एक्सप्रेशन नंबर 2.17.3. हेन्स द DC मोटर इज कॉल्ड ॲज अ कॉन्स्टंट फ्लक्स मोटर. म्हणून आपण DC शंट मोटरला कॉन्स्टंट फ्लक्स मोटर असे सुद्धा म्हणतो. अँड इट्स टॉर्क इज प्रोपोर्शनल ओनली टू द आर्मेचर करंट. आणि त्याचा जो टॉर्क आहे, चक्राकार गती निर्माण करणारी शक्ती जी आहे, ती फक्त आर्मेचरमधून प्रवाहित होणाऱ्या करंटवरती, म्हणजेच आर्मेचर करंटवरती अवलंबून आहे, IA वरती. टॉर्क इक्वेशन ऑफ DC सिरीज मोटर. आता DC सिरीज मोटरचं टॉर्क इक्वेशन काय पहा? फॉर अ DC सिरीज मोटर द फील्ड करंट इज इक्वल टू द आर्मेचर करंट. जो फील्ड करंट आहे तोच आर्मेचर करंट आहे. आपण प्रिव्हियस मागील व्हिडिओमध्ये याच्याविषयी पाहिलं होतं. दॅट इज आय फील्ड इक्वल्स टू IA, फील्ड करंट इक्वल्स टू आर्मेचर करंट. हेन्स सबस्टिट्यूटिंग इन इक्वेशन 2.17.2 वी गेट. आता इक्वेशन 2.17.2 मध्ये आय फील्ड इक्वल्स टू IA किंवा IAच्या ऐवजी आय फील्ड असं जरी तिथे सबस्टिट्यूट केला, बदल केला, तर आपल्याला टॉर्कचं इक्वेशन काय मिळेल पहा. DC सिरीजच्या बाबतीत
कॅपिटल टी प्रोपोर्शनल टू आय ए इंटू आय ए, म्हणजेच देअरफॉर कॅपिटल टी प्रोपोर्शनल टू आय ए स्क्वेअर. ओके, आय ए गुणिले आय ए आयचा वर्ग. ओके, expression number 2.17.4. This is the torque equation for a DC series motor and it shows that the motor torque is proportional to the square of armature current. Okay, हा टॉर्क इक्वेशन आहे DC सिरीज मोटरचा and it shows that, आणि तो असं दाखवतो की मोटर टॉर्क इज प्रोपोर्शनल टू, मोटरचा जो टॉर्क आहे तो अवलंबून आहे प्रमाणात आहे टू द स्क्वेअर ऑफ ए आर्मेचर करंट, आर्मेचर करंटच्या वर्गा इतका. सिलेबस टॉपिक 2.17.2 स्पीड इक्वेशन्स. आता स्पीड इक्वेशन्स पहा. स्पीड इक्वेशन दोन्हीमध्ये पण, शंटमध्ये पण आणि सिरीजमध्ये पण. वी नो दॅट द एक्सप्रेशन फॉर द बॅक EMF इज EB इक्वल्स टू P5NZ डिवायडेड बाय 60A. आपल्याला माहीत आहे बॅक EMFचं जे इक्वेशन आहे EB इक्वल्स टू P5NZ डिवायडेड बाय 60A. बट PZ अँड 60A आर कॉन्स्टंट, परंतु PZ अँड 60A हे काय आहेत, कॉन्स्टंट आहेत. P म्हणजे नंबर ऑफ पोल, Z म्हणजे नंबर ऑफ कंडक्टर्स अँड A म्हणजेच पॅरलल पाथ. ओके, पॅरलल पाथ बिटवीन स्लॉट्स. देअरफॉर वी कॅन राईट दॅट, म्हणून आपण असं लिहू शकतो की त्यापैकी PZ आणि A हे कॉन्स्टंट आहेत, म्हणून आपण बॅक EMF असे लिहू शकतो की EB प्रोपोर्शनल फाय N. ओके, EB बॅक EMF हा प्रोपोर्शनल आहे फ्लक्स फाय आणि स्पीड N वरती. एक्सप्रेशन नंबर 2.17.5. Therefore, the speed can be expressed as N proportional to EB divided by phi. Expression number 2.17.6. Therefore, N equals to K EB divided by phi. Expression number 2.17.7. But V equals to EB plus IARA plus V brush. परंतु व्होल्टेजचं एक्सप्रेशन आपल्याला माहीत आहे, बॅक EMF प्लस IARA, आर्मेचर वाइंडिंगच्या अक्रॉसचा हा व्होल्टेज IARA म्हणजेच आर्मेचरमधून प्रवाहित होणारा करंट आणि त्याचा रोधक यांचा गुणाकार घेतला की त्याच्या अक्रॉसचं आपल्याला व्होल्टेज मिळतं. टोटल व्होल्टेज हे अशाच पद्धतीने असतं, बॅक EMF प्लस IARA प्लस ब्रशच्या अक्रॉसचं व्होल्टेज V ब्रश. सो निग्लेक्टिंग द व्होल्टेज ड्रॉप अक्रॉस द ब्रशेस V ब्रश वी गेट, हा V ब्रश जो आहे ब्रशच्या अक्रॉसचा व्होल्टेज हा अत्यंत निग्लिजिबल असतो, त्यामुळे त्याला जर दुर्लक्षित केलं तर आपल्याला व्होल्टेजचे एक्सप्रेशन असं मिळेल V इक्वल्स टू EB प्लस IARA. Therefore, back EMF EB equals to V minus IARA. Expression number 2.17.8. Substituting this into the expression for N, we get N equals to V minus IARA divided by phi. Expression number 2.17.9. N equals to N proportional to V minus IARA divided by phi. Since the flux phi is proportional to the field current, we can write that. ओके, पूर्वीपासूनच फ्लक्स फाय हा प्रोपोर्शनल आहे, गुणाकार व्यस्त प्रमाणात आहे फील्ड करंटच्या, म्हणून वी कॅन राईट दॅट N इक्वल्स टू इंटू ब्रॅकेट V मायनस IARA ब्रॅकेट कंप्लीट डिवायडेड बाय आय फील्ड. एक्सप्रेशन नंबर 2.17.10. द एक्सप्रेशन फॉर आय फील्ड विल बी डिफरंट फॉर द व्हेरियस टाइप्स ऑफ DC मोटर्स. ओके, आता आय फील्ड हा काय झाला, स्पीडसाठी व्हेरिएबल झाला वेगवेगळ्या मोटरसाठी. ठीक आहे, तर पहा DC शंट मोटरमध्ये स्पीड कसा असतो. फॉर अ DC शंट मोटर द फ्लक्स फाय इज कॉन्स्टंट. DC शंट मोटरमध्ये फ्लक्स फाय हे कॉन्स्टंट असतात, हे अगोदरच आपण सिद्ध केलं आहे. देअरफॉर N, म्हणून N प्रोपोर्शनल इंटू ब्रॅकेट V मायनस IARA ब्रॅकेट कंप्लीट 2.17.11. DC सिरीज मोटर्स. DC सिरीज मोटरचा स्पीड कसा असतो पहा. फॉर अ DC सिरीज मोटर आय फील्ड इक्वल्स टू IA. देअरफॉर ओके, DC सिरीज मोटरमध्ये फील्ड वाइंडिंग आणि आर्मेचर वाइंडिंग हे सिरीजमध्ये असतात, म्हणून त्यांच्यातून प्रवाहित होणारा करंट हा सेम असतो, म्हणून आय फील्ड इक्वल्स टू IA. देअरफॉर कॅपिटल N प्रोपोर्शनल टू इंटू ब्रॅकेट V मायनस IARA ब्रॅकेट कंप्लीट मायनस ISRS. ओके, सिरीज करंट अँड सिरीज रेजिस्टन्स डिवायडेड बाय IA. एक्सप्रेशन नंबर 2.17.12. where EB equals to V minus IARA minus ISRS. These expressions for N are important in understanding various characteristics of different types of DC motor. हे जे समीकरण आहे बॅक EMFचं हा फॉर N साठीचा स्पीडसाठीचा. ओके, हा वरील 2.17.12 हा इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचा आहे इन अंडरस्टँडिंग व्हेरियस कॅरेक्टरिस्टिक ऑफ डिफरंट टाइप्स ऑफ DC मोटर. वेगवेगळ्या DC मोटरच्या प्रकारांमधला गुणधर्म
अंडरस्टँडिंग समजून घेण्यासाठी स्पीडचा हा जो फॉर्म्युला आहे व्ही मायनस आय आर ए ब्रॅकेट कंप्लीट मायनस आय एस आर एस डिवायडेड बाय छेद आय ए हा महत्त्वाचा आहे. एक्सप्रेशन सिलेबस टॉपिक 2.17.3 स्पीड रेग्युलेशन. आता स्पीड रेग्युलेशन म्हणजे सातत्य. स्पीड रेग्युलेशन. द स्पीड रेग्युलेशन ऑफ ए DC मोटर इज डिफाइंड ॲज फॉलोज. स्पीड रेग्युलेशन ऑफ ए DC मोटर. DC मोटरचा स्पीड रेग्युलेशन हे खालील पद्धतीत सांगितलं आहे. पर्सेंटेज स्पीड रेग्युलेशन इक्वल्स टू नो लोड स्पीड. मोटरवरती कोणताही लोड नसताना स्पीड मायनस फुल लोड स्पीड. मोटरला फुल लोड दिल्यानंतरचा स्पीड डिवायडेड बाय फुल लोड स्पीड. ओके, आता इथं स्पीडच्या बाबतीतच बोलायचं झालं तर लोड नसतानाही मॅक्झिमम स्पीडमध्ये हा मोटर फिरेल मायनस फुल लोड करंट. फुल लोड दिल्यानंतर त्याचा जो काय रोटर आहे त्याचा जो काय शाफ्ट आहे तो काय झाला असेल ब्लॉक झाला असेल म्हणजेच ऑलमोस्ट स्पीड काय असेल 0 छेद फुल लोड स्पीड. छेदामध्ये फुल लोड स्पीड इंटू 100 ओके गुणिले 100. हा फुल लोड स्पीड हा 0 नसेल काहीतरी समथिंग व्हॅल्यू असेल. देअरफॉर पर्सेंटेज स्पीड रेग्युलेशन म्हणून पर्सेंटेज स्पीड रेग्युलेशन कसं कॅल्क्युलेट करणार बरोबर एन नॉट म्हणजेच एन नो लोड कोणताही लोड नसतानाचा स्पीड मायनस फुल लोड असतानाचा स्पीड छेद फुल लोड असतानाचा स्पीड गुणिले 100. ओके, एक्सप्रेशन नंबर 2.17.13. Here n no load is the speed of corresponding to zero mechanical load. N full load represents the speed of a motor when the load on the motor is equal to its maximum rated load. Due to increasing load, आता लोड वाढवण्यामुळे काय होतं पहा द मोटर स्लोज डाऊन. मोटर काय होते हळू प्रमाणात फिरते, हळू फिरते, स्लो डाऊन. सो फुल लोड स्पीड इज ऑलवेज लेस दॅन नो लोड स्पीड. ओके, नो लोड स्पीड हा मोठा असतो फुल लोड स्पीडपेक्षा. आयडियली देअर शुड नॉट बी एनी चेंज इन स्पीड इवन विथ इन्क्रीज इन दी लोड. ओके, आयडियली काय असतो शुड नॉट बी एनी चेंज इन स्पीड इवन विथ इन्क्रीज इन दी लोड. जरी का लोड वाढवला तरी स्पीडमध्ये काही बदल होत नाही. हे अशा आयडियली पद्धतीने डिझाईन केलेले असतात. सो नॅचरली द आयडियल व्हॅल्यू ऑफ स्पीड रेग्युलेशन इज 0. म्हणजेच नॅचरली सामान्यतः कसं असतं की स्पीड रेग्युलेशनची व्हॅल्यू काय आहे 0 आहे. प्रॅक्टिकली इट शुड बी ॲज स्मॉल ॲज पॉसिबल. तो प्रॅक्टिकली कसा असायला पाहिजे अतिशय कमी असायला पाहिजे. शुड बी स्मॉल ॲज पॉसिबल. ओके, आता इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे. एक्झाम्पल नंबर 2.17.1. अ DC सिरीज मोटर ऑपरेट्स ॲट 800 RPM when a line current of 100 ampere from 230 volt mains. Its armature current resistance is 0.15 ohm and its field resistance is 0.1 ohm. Find the speed at which the motor runs at a line current of 25 ampere. Assuming that the flux at this current is 45% of the flux at 100 ampere. ओके, एक दिलेल्या एक्झाम्पलची प्रत्येक ओळ व्यवस्थित वाचली तर दिलेल्या प्रॉब्लेममध्ये कोणकोणत्या क्वांटिटीज दिलेल्या आहेत हे लक्षात येईल. अ DC सिरीज मोटर, DC सिरीज मोटर म्हटलेलं आहे म्हणजेच फील्ड करंट आणि आर्मेचर करंट सेम असेल. ओके, ऑपरेट्स ॲट 800 RPM. त्याचा स्पीड दिलेला आहे कॅपिटल N 800 RPM विथ अ लाईन करंट ऑफ 100 अँपियर. लाईन करंट दिलेला आहे 100 अँपियरचा फ्रॉम 230 वोल्ट. व्होल्टेजसुद्धा दिलेला आहे 230 वोल्ट मेन्स. इट्स आर्मेचर सर्किट रेजिस्टन्स इज 0.50 ओहम. ओके, आर्मेचर सर्किट रेजिस्टन्स आर्मेचर वाइंडिंगचा जो रोधक आहे 0.15 ओहम हा सांगितलेला आहे म्हणजेच RA. अँड इट्स फील्ड करंट अँड इट्स फील्ड रेजिस्टन्स इज 0.1 ओहम. फील्ड रेजिस्टन्स म्हणजे RS हा किती सांगितलेला आहे 0.1 ओहम. फाइंड द स्पीड ॲट विच. ओके, स्पीड फाइंड आउट करायचं आहे ॲट विच द मोटर रन्स ॲट अ लाईन करंट ऑफ 25 अँपियर. ओके, लाईन करंट 25 अँपियर असताना मोटरचा स्पीड कॅल्क्युलेट करा. ॲज्युमिंग दॅट द फ्लक्स ॲट धिस करंट. ओके, ॲज्युमिंग दॅट द फ्लक्स ॲट धिस करंट इज 45% ऑफ द फ्लक्स ॲट 100 अँपियर. ओके, 45% आहे 100 अँपियरच्या. तर पहा वरील
प्रॉब्लेममधून वरील एक्झाम्पलमधून आपल्याला सोल्युशन काय काय काढायचं आहे. फॉर डी सी सिरीज मोटर N2 डिवायडेड बाय N1 इक्वल्स टू EB2 डिवायडेड बाय EB1 इंटू ∅1 डिवायडेड बाय ∅2 हा स्टँडर्ड रेशो आहे. याला आपण स्पीड रेशो, स्पीड टू EMF रेशो असं सुद्धा म्हणतो किंवा फ्लक्स टू स्पीड रेशो असं सुद्धा म्हणतो. N2 डिवायडेड बाय N1 इक्वल्स टू EB2 डिवायडेड बाय EB1 इंटू गुणिले ∅1 divided by ∅2. एक्सप्रेशन नंबर 1 ∅2 equals to 0.45 ∅1. ओके 0.45 म्हणजेच 45% आहे फ्लक्स ∅1च्या. EB1 equals to V minus IA1 into bracket RA plus RS. ओके तर पहा हा बॅक EMFचा इक्वेशन आहे. EB1 पहिल्या कंडिशनचा, EB1 म्हणजेच पहिल्या कंडिशनचा. ठीक आहे. V मायनस IA1 इंटू ब्रॅकेट RA प्लस RS ब्रॅकेट कंप्लीट 230 वोल्ट मायनस. आता या एक्सप्रेशनमध्ये दिलेल्या व्हॅल्यू जर ठेवल्या असता आपल्याला बॅक EMF मिळेल. ओके 230 मायनस 100 इंटू 0.15 प्लस 0.1 ब्रॅकेट कंप्लीट इक्वल्स टू 205 वोल्ट. ओके बॅक EMF किती मिळाला आपल्याला. EB1 हा 205 वोल्ट इतका मिळतोय. EB2 V मायनस IA2 into bracket RA plus RS 230 minus 23 into bracket 0.15 plus 0.1 bracket complete equals to 223.75 volt. ओके 223.75 व्होल्टेज इतका मिळतोय. युजिंग इक्वेशन 1 N2 इक्वेशन 1 यूज केल्यानंतर आपल्याला N2 स्पीड काढायचा आहे दुसऱ्या कंडिशनसाठीचा. ओके युजिंग इक्वेशन 1 N2 equals to 223.75 divided by 205 into bracket complete into 1 divided by 0.45 into 800 equals to 1940.4 RPM 1940.4 RPM इतका हा N2 असेल सेकंड कंडिशनसाठीचा. ओके सिलेबस टॉपिक 2.18 व्हेरियस कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए DC मोटर. DC मोटरचे वेगवेगळे गुणधर्म आपण पाहणार आहोत. व्हेरियस कॅरेक्टरिस्टिक विच कॅन बी यूज्ड टू जज ऑफ परफॉर्मन्स ऑफ DC मोटर आर ॲज फॉलोज. ओके वेगवेगळे जे गुणधर्म आहेत ते मोटरचे परफॉर्मन्स सांगतात. टॉर्क, आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक, टॉर्क आणि आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक, स्पीड, आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक. ओके स्पीड आणि आर्मेचर करंट यांचा गुणधर्म, स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक, स्पीड आणि टॉर्क यांचा कॅरेक्टरिस्टिक. इथे पाहू शकता टॉर्क, आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक्स T वर्सेस IA, T वर्सेस IA, कॅपिटल T वर्सेस IA, टॉर्क वर्सेस आर्मेचर करंट. दिस इज द कॅरेक्टरिस्टिक विच रिलेट्स द टॉर्क अँड आर्मेचर करंट. ओके दिस इज कॅरेक्टरिस्टिक विच रिलेट्स द टॉर्क अँड आर्मेचर करंट. ही जी कॅरेक्टरिस्टिक आहे, हा जो गुणधर्म आहे तो रिलेट करतो, संबंधित आहे टॉर्क आणि आर्मेचर करंटच्या. दिस कॅरेक्टरिस्टिक ऑल्सो कॉल्ड ॲज द इलेक्ट्रिकल कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए मोटर. या कॅरेक्टरिस्टिकला, या गुणधर्माला विद्युत गुणधर्म, इलेक्ट्रिकल कॅरेक्टरिस्टिक, मोटरची विद्युत गुणधर्म असं सुद्धा म्हणतात, टॉर्क आणि आर्मेचर करंट. सेकंड आहे स्पीड आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक N वर्सेस IA. दिस ग्राफ shows the relationship between speed and armature current. The effect of loading can be studied from this characteristic. जो लोडिंगचा इफेक्ट आहे, जो लोडिंगचा परिणाम आहे तो या कॅरेक्टरिस्टिकवरून आपण शोधू शकतो, फाइंड आउट करू शकतो. स्पीड आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक N वर्सेस IA. थर्ड आहे स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक N वर्सेस T. ओके sorry speed torque characteristic N versus T. This is the graph showing the relation between speed and torque. It is also called as mechanical characteristics of a motor. Okay speed आणि टॉर्कला मेकॅनिकल कॅरेक्टरिस्टिक सुद्धा म्हणतात किंवा स्पीड आणि आर्मेचर करंटला इलेक्ट्रिकल कॅरेक्टरिस्टिक असे सुद्धा म्हणतात. Now we are going to plot this characteristic for different types of DC motor. आपण हे जे कॅरेक्टरिस्टिक आहेत स्पीड, टॉर्क, ओके त्याचबरोबर बॅक EMF स्पीड, याबद्दलच्या ज्या कॅरेक्टरिस्टिक आहेत, याबद्दलच्या गुणधर्म आहेत, आपण स्टार्ट करणार आहोत स्टडी करण्यासाठी. 2.19 कॅरेक्टरिस्टिक ऑफ DC मोटर. 2.19 कॅरेक्टरिस्टिक ऑफ DC मोटर. DC मोटरचे गुणधर्म. लेट अस नाव अंडरस्टँड द फॉलोइंग कॅरेक्टरिस्टिक
फॉर द DC शंट मोटर. DC शंट मोटरच्या बाबतीत खालील आपण पॅरामीटर पाहणार आहोत. ओके, समजून घेणार आहोत, अंडरस्टँडिंग करणार आहोत. दिस इज द कॅरेक्टरिस्टिक, हे गुणधर्म आहेत. फर्स्ट आहे सर्किट स्पीड आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक्स, स्पीड आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक्स, स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक्स. Syllabus topic 2.19.1 Torque Armature Current Characteristic. Torque Armature Current Characteristic. In MSBT exam, many time question is asked on this topic. Torque Armature Current Characteristic. Okay, Torque म्हणजे कॅपिटल T, आर्मेचर करंट IA यांचं गुणधर्म आता आपण डिटेलमध्ये पाहतोय 2.19.1 या सिलेबस टॉपिकमध्ये. वी हॅव ऑलरेडी स्टेटेड दॅट, आपण अगोदरच सांगितलेलं आहे की द टॉर्क इज प्रोपोर्शनल ओनली टू द आर्मेचर करंट IA. जो टॉर्क कॅपिटल T आहे तो आर्मेचर करंट IA वरती प्रोपोर्शनल आहे. सिन्स ISH अँड फाय आर कॉन्स्टंट. ओके, कारण की ISH शंट करंट अँड फ्लक्स फाय हे कॉन्स्टंट असतात. देअरफॉर T प्रोपोर्शनल टू IA or capital T equals to K IA. This shows that हा असं दाखवतोय की the torque versus armature current characteristic is a straight line. Torque versus armature current characteristic हा कसा आहे, सरळ रेषा आहे, passing through the origin as shown in figure 2.19.1a. As the load on the motor increases, मोटरवरच्या लोड जर वाढवला, IA increases proportionally and the torque produced by the motor also increase linearly. The torque stated above, it in the gross torque is the gross torque produced by the armature. हा जो वरील टॉर्क सांगितलेला आहे तो ग्रॉस टॉर्क आहे, आर्मेचरने प्रोड्यूस केलेला. TA equals to KIA. However, the gross torque is not available at the shaft and cannot be delivered to the लोड. ग्रॉस टॉर्क हा शाफ्टवरती अवेलेबल नसतो आणि लोड करते ट्रान्सफर करता येत नाही, कारण याच्यामध्ये लॉसेस हे मायनस व्हायला लागतात. TA equals to TSH plus TF. एक्सप्रेशन नंबर 2.19.1. इथे पाहू शकता आपण, where TSH is the shaft torque and TF is the lost torque. ओके, लॉस्ट टॉर्क आहे. ठीक आहे, इथं पाहू शकता आपण टॉर्क न्यूटन मीटर वर्सेस ॲम्पियर करंट. ओके, वर्सेस ॲम्पियर करंट म्हणजेच काय की स्पीड वर्सेस आर्मेचर करंट यांच्यातील हा ग्राफ दर्शवतोय. फिगर 2.19.1a टॉर्क आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ DC शंट मोटर. DC शंट मोटरचे टॉर्क आणि आर्मेचर करंट हा गुणधर्म दाखवतोय. तर इथं पहा, नो लोड टॉर्क, त्यावेळी आर्मेचर करंट कसा आहे TA0. ओके, त्यावेळी आर्मेचर करंट कसा आहे ज्यावेळी नो लोड आर्मेचर करंट असतो. ओके, ठीक आहे. इथं पहा नेक्स्ट TF म्हणजेच काय, लॉस्ट टॉर्क, अँड TSH शिफ्ट टॉर्क. ओके, शिफ्ट टॉर्क आहे TSH आणि TF जो आहे तो लोड टॉर्क आहे. ओके, तर पहा नेक्स्ट, ॲट नो लोड द आर्मेचर करंट IA इक्वल्स टू IA नॉट. कोणताही लोड नसताना आर्मेचर करंट जितका आहे तोच काय असणार आहे, IA नॉट, म्हणजेच लोड नसत्यापैकी. ओके, अँड द करस्पॉन्डिंग टॉर्क इज नो लोड टॉर्क, आणि जो संबंधित टॉर्क आहे तो नो लोड टॉर्क असणार आहे TA नॉट ॲज शोन इन फिगर 2.19.1a. TA नॉट इज TA नॉट म्हणा किंवा TA0 म्हटलं तरी चालेल. TA0 इज यूज्ड जस्ट टू ओव्हरकम द लॉसेस. ओके, TA0 हा लॉसेस ओव्हरकम करण्यासाठी वापरतात. हेन्स ॲट नो लोड, म्हणून नो लोड असताना TA नॉट इक्वल्स टू TF अँड द शाफ्ट टॉर्क TSH प्रोपोर्शनल टू 0. द शाफ्ट टॉर्क TSH variation with armature current is shown by dotted line in the figure 2.19.1a, which shows that TSH increases linearly with increase in IA. ओके, हा असं सांगतो की TSH हा वाढतो आर्मेचर करंट वाढवल्याने. द डिफरन्स बिटवीन IA अँड TSH ॲट एनी व्हॅल्यू ऑफ IA represents the lost torque TF. Comments on T versus
आय ए कॅरेक्टरिस्टिक. ओके, टॉर्क वर्सेस आर्मेचर करंटचा जो गुणधर्म आहे त्यांच्यावरती कमेंट पहा. द टॉर्क आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ डीसी शंट मोटर्स shows that the starting torque at that time of starting the motor is not high. हा कसा असतो, जास्त नसतो. The torque armature current characteristic of DC shunt motors shows that the starting torque at the time of starting the motor is not very high. टू जनरेट हायर स्टार्टिंग मिळवण्यासाठी जनरेट करण्यासाठी वी हॅव टू इन्क्रीज आय ए. आपण आर्मेचर करंट वाढवला पाहिजे इन अ व्हेरी लार्ज, अतिशय जास्त प्रमाणात व्हॅल्यू. ओके, बिकॉज टी proportional to IA. This may damage the motor. हा मोटरला कदाचित डॅमेज करू शकतो. So shunt motors should be used only in those applications which demands a moderate or small starting torque. ओके, म्हणून शंट मोटर हे अशा ठिकाणी वापरतात मॉडरेट किंवा मग बदल करता येणारा और स्मॉल स्टार्टिंग टॉर्क किंवा अतिशय कमी स्टार्टिंग टॉर्क अशा ठिकाणी टॉर्क आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक वापरतात. सिलेबस टॉपिक 2.19.2 स्पीड आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक. आता स्पीड वर्सेस आर्मेचर करंट. दिस इज द ग्राफ of armature current IA plotted on x-axis and the corresponding speed n on the y-axis. ठीक आहे, हा जो ग्राफ दाखवलेला आहे नेक्स्ट स्लाइडमध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये जी आडवी रेषा आहे ती काय सांगितलेले आहे, आर्मेचर करंट आय ए प्लॉटेड ऑन एक्स ॲक्सिस, जो की तो एक्स ॲक्सिसवर असणार आहे, अँड द करस्पॉन्डिंग व्हॅल्यूज ऑफ स्पीड ऑन दी वाय ॲक्सिस. आणि ज्या संबंधित स्पीडच्या संबंधित ज्या व्हॅल्यू आहेत त्या वाय ॲक्सिसवर घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने स्पीड आर्मेचर करंट हा ग्राफ आपण पाहणार आहोत. द स्पीड इन RPM वर्सेस आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए DC शंट मोटर इज शोन इन figure 2.19.p. We know that the back EMF is given by EB equals to P5NZ divided by 60A. Okay, therefore n equals to 60A. रिअरेंज केलं ना, आपल्याला स्पीड फाइंड आउट करायचं आहे. स्पीड फक्त ठेवला नको असलेल्या बाजू बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेत असताना छेदातली किंमत ही अंशात जाईल आणि अंशातली किंमत ही छेदात येईल. देअरफॉर n इक्वल्स टू 60A E2 डिवायडेड बाय P5Z इक्वल्स टू K EB डिवायडेड बाय 5. एक्सप्रेशन नंबर 2.19.2 where K is the constant, therefore n equals to F EB divided by 5 equals to V minus IRA divided by 5. Expression number 3.11.2. Expression number 2.19.4. Okay. As the load on the motor is increased, मोटर वरती लोड वाढवल्यानंतर the torque demand increases. टॉर्कची जी डिमांड आहे, मागणी ती वाढेल. टू जनरेट हायर टॉर्क निर्माण करण्यासाठी द मोटर ड्रॉज मोर आर्मेचर करंट. मोटर काय करते, अधिकचा आर्मेचर करंट स्वतःजवळ घ्यायला बघते. ॲज IA इन्क्रीजेस IA ड्रॉप ऑल्सो इन्क्रीजेस. ओके, जर का आर्मेचर करंट वाढवला तर व्होल्टेज आर्मेचरच्या अक्रॉसचं व्होल्टेज गुणिले IRA ड्रॉप ऑल्सो इन्क्रीजेस. सो for a constant voltage V, the V minus IRA will decrease and the speed N also decreases as the value of RA is small. Okay, जशी रेजिस्टन्सची व्हॅल्यू आपण कमी करू, द ड्रॉप IRA स्मॉल. ओके, द व्होल्टेजचे ड्रॉप सुद्धा काय होईल, कमी होईल. हेन्स द रिडक्शन इन स्पीड इज नॉट सिग्निफिकंटली लार्ज. ओके, म्हणजेच काय की स्पीडचं जे रिडक्शन आहे, कमीपणा आहे, तो काय नॉट सिग्निफिकंटली म्हणजे लक्षणीय नाही आहे. ओके, लक्षणीय मोठा नसायला पाहिजे, नाही आहे. ठीक आहे, तर इथं पहा फिगर 2.19.1b स्पीड आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए DC शंट मोटर. स्पीड आर्मेचर करंट ऑफ ए DC शंट मोटर. ठीक आहे, DC शंट मोटरचं स्पीड आणि आर्मेचर करंट यांच्यातला दाखवणारा जो ग्राफ आहे तो इथे दाखवलेला आहे. एक्स ॲक्सिसवरती पहा, म्हणजे आडव्या ॲक्सिसवरती आर्मेचर करंट IA घेतलेला आहे आणि उभ्या ॲक्सिसवरती स्पीड एन ओके, स्पीड कॅपिटल N इन RPM मध्ये घेतलेला आहे. तर इथं पहा नो लोड IA नॉट, नो लोड नसताना, मोटरवरती कोणताही लोड नसताना
मोटरची स्पीड जास्त असेल. ठीक आहे. लोड इन्क्रीजेस, जसं आपण लोड वाढवू तसं काय होणार आहे, मोटरची स्पीड ही पहा खाली खाली येत राहणार आहे. कॉन्स्टंट स्पीड आयडियल कॅरेक्टरिस्टिक, तर इथे पहा स्पीड रिड्युसेस ड्यू टू इन्क्रीज्ड IARA ड्रॉप. स्पीड इथं काय होतं, कमी होते IARA ड्रॉप वाढवल्यामुळे. फिगर 2.19.1b स्पीड आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए DC शंट मोटर. तर इथं पाहू शकता, सो द कॅरेक्टरिस्टिक इज स्लाइटली ड्रूपिंग ॲज शोन इन फिगर 2.19.1b. जो गुणधर्म आहे तो स्लाइटली म्हणजे कमी प्रमाणात काय होतं, ड्रूपिंग होते. इज शोन इन फिगर 2.19.1b ॲज वी इन्क्रीज द लोड फ्रॉम नो लोड टू फुल लोड. जर का आपण लोड वाढवला कोणताही लोड नसताना फुल लोडपर्यंत, हावेवर द रिडक्शन इन स्पीड इज सो निग्लिजिबल. ओके, तथापि जो स्पीडमध्ये जी कमी येते, रिडक्शन येतो, तो काय निग्लिजिबल आहे, कमी आहे. दॅट द DC शंट मोटर आर कन्सिडर्ड ॲज कॉन्स्टंट स्पीड मोटर. ओके, दॅट म्हणजे की द DC शंट मोटर हा कन्सिडर केला जातो ॲज कॉन्स्टंट स्पीड मोटर. सिलेबस टॉपिक 2.19.3 स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक. आता स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक हा बऱ्याच वेळा MSBTच्या परीक्षांमध्ये विचारलेला प्रश्न आहे. द स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए DC मोटर इज अ ग्राफ ऑफ टॉर्क प्लॉटेड ऑन एक्स ॲक्सिस. ओके, टॉर्क काय करायचं आता, एक्स ॲक्सिसवरती घ्यायचं आहे वर्सेस द स्पीड प्लॉटेड ऑन दी वाय ॲक्सिस, आणि स्पीड जो कॅपिटल N आहे तो वाय ॲक्सिसवरती घ्यायचा आहे. द स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए DC शंट मोटर इज ॲट शोन इन फिगर 2.19.2. ओके, दिस कॅरेक्टरिस्टिक इज डिराइव्ड फ्रॉम द टू कॅरेक्टरिस्टिक ऑफ मोटर. हा जो कॅरेक्टरिस्टिक आहे तो डिराइव्ह केलेला आहे दोन कॅरेक्टरिस्टिकवरून. ॲज द टॉर्क इज प्रोपोर्शनल टू आर्मेचर करंट. टॉर्क हा प्रोपोर्शनल आहे आर्मेचर करंटवरती. द नेचर ऑफ द कॅरेक्टरिस्टिक, ह्या गुणधर्माचा स्वभाव नेचर इज सेम ॲज दॅट ऑफ द स्पीड आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक. ओके, सेमच आहे स्पीड आणि आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक प्रमाणे. ओके, शोन इन फिगर 2.19.1b. इथं पाहू शकता फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे. फिगर 2.19.3 स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए DC शंट मोटर. एक्स ॲक्सिसवरती काय घेतलेलं आहे, टॉर्क घेतलेला आहे न्यूटन मीटर या फॉर्म्युल्यामध्ये, आणि वाय ॲक्सिसवरती म्हणजे उभ्या ॲक्सिसवरती आपण इथे स्पीड घेतलेला आहे कॅपिटल N RPM मध्ये. तर पहा इथे पाहू शकतो आपण, इथे पाहू शकतो ज्यावेळी मोटर ही नो लोडमध्ये असते, कोणताही लोड नसताना, त्यावेळी टॉर्क पण 0 असतो, TA0. जसजसा आपण लोड वाढवू, इथे पहा जसजसा आपण लोड वाढवू, प्रॅक्टिकल आहे हा. कन्सिडर्ड स्पीड 1, कन्सिडर्ड स्पीड आयडियल. ओके, आयडियल स्पीड इथं असेल. ओके, ज्यावेळी फुल लोड होईल, आपण जसजसा लोड वाढवत जाऊ त्यावेळी काय होणार आहे, प्रॅक्टिकल होईल, स्पीड काय होईल, 0पर्यंत येईल. फिगर 2.19.2 स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए DC शंट मोटर. ॲट नो लोड, कोणताही लोड नसताना, द टॉर्क प्रोड्युस्ड बाय द मोटर इज TA0 अँड द मोटर रोटेट्स ॲट द नो लोड स्पीड N0. ओके, ॲज द लोड ॲज ॲट नो लोड, कोणताही लोड नसताना, द टॉर्क प्रोड्युस्ड बाय द मोटरद्वारे जी टॉर्क निर्माण केली जाणार आहे इज TA0 अँड द मोटर रोटेट्स ॲट द नो लोड स्पीड N0. ॲज द लोड इज इन्क्रीज्ड, जसं आपण लोड वाढवू, द टॉर्क रिक्वायरमेंट ऑल्सो इन्क्रीजेस. जी टॉर्कची रिक्वायरमेंट आहे, डिमांड आहे, मागणीची आहे, ती सुद्धा वाढेल. टू जनरेट द रिक्वायर्ड अमाऊंट ऑफ टॉर्क. ओके, गरजेचे असल्यापर्यंत टॉर्क निर्माण करण्यासाठी अधिकचा करंट तिथे तो घेत असतो. द मोटर हॅज टू ड्रॉ मोर आर्मेचर करंट अँड मोर आर्मेचर करंट. मोटर काय करतो, अशा पद्धतीने आर्मेचर करंट अधिकचा घ्यायला बघतो. कॅन बी ड्रॉन इफ द मोर स्पीड डिक्रीजेस बिकॉज. ओके, current can be drawn if the more speed decreases because IA equals to V minus EB divided by RA. Therefore, as load increases, जसं आपण लोड वाढवू
टॉर्क विल ऑल्सो इन्क्रीजेस, टॉर्क सुद्धा काय होईल, वाढेल. अँड द स्पीड डिक्रीजेस, आणि स्पीड कमी होईल. हावेवर तथापि द रिडक्शन However, the reduction in speed is not significant as the load is However, the reduction in speed is not significant as the load is increased from no load to full load. Therefore, practically the DC shunt motor is called as a constant speed motor. म्हणून DC शंट मोटरला कॉन्स्टंट स्पीड मोटर असे सुद्धा म्हणतात. सिलेबस टॉपिक 2.20 कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए DC सिरीज मोटर. 2.20.1 टॉर्क आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वी विल सी इन नेक्स्ट व्हिडिओ. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी पाहिले पहा. सिलेबस टॉपिक 2.17 टॉर्क अँड स्पीड कॅरेक्टरिस्टिक्स. ओके. त्याचबरोबर सिलेबस टॉपिक 2.18 various characteristics of a DC motor. Syllabus topic 2.19 characteristic of DC shunt motor. Syllabus topic 2.19 characteristic of DC shunt motor. त्याच्यामध्ये 2.19.1 टॉर्क आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक, 2.19.2 स्पीड आर्मेचर करंट कॅरेक्टरिस्टिक. ओके. 2.19.3 स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक आपण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. सिलेबस टॉपिक 2.20 कॅरेक्टरिस्टिक ऑफ ए DC सिरीज मोटर. DC सिरीज मोटरचे जे गुणधर्म आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके. सो फॉर नेक्स्ट व्हिडिओ कीप वॉचिंग SRG इंजिनियर, इलेक्ट्रिकल इंजिनियर, अँड थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.